unit number 2, expansion of a function. It is around the weightage of, I thought, 17 or 19 maybe. 19 marks weightage is there for theory exam. Okay. So now the MCQ exam is there, as you all know. Syllabus 2.1, first. MacLean series. MacLean series. Expansion of a function. Expansion of a function by direct method, comma, standard series method, comma, differentiation and integration method and substitution method There are totally 4 methods. By using that, we are supposed to be expand the given function by using the MacLean series. Okay, this is the first point. 2.2. Yes. Taylor's series. Expansion of a function in f of x plus h. In powers of in ascending powers of x minus a, that is the Taylor series. And last, 2.3, in determinate forms by using L'Hospital rule. Indeterminate forms, 0 upon 0, infinity upon infinity, infinity minus infinity, 0 into infinity, 1 raised to infinity, 0 raised to infinity, 0 raised to 0. Yes, these are the 7 indeterminate forms of mathematics, and we are going to solve it by using L'Hospital rule. Yes, understood the syllabus? Hello. Yes, sir. Write on, everyone, fast. Okay, and this one is important for GATE also. This whole unit, we can say. GATE study point tevadach mahatvacha ahe. Okay. Hello. Yes. Yes. Okay. Leela kasle aba sarvani baba. Yes, sir.
ठीक है, जो दे पुड़े स्टार्ट करें सर। यस ओके, फर्स्ट फर्स्ट पॉइंट मैकलेन्स सीरीज, मैकलेन सीरीज हेडिंग डेफिनेशन, डेफिनेशन अज्यूमिंग दैट, अज्यूमिंग दैट एफ ऑफ एक्स कैन बी एक्सपांडेड एज, assuming that f of x can be expanded as ascending powers of x, assuming that f of x can be expanded as ascending powers of x at origin x is equal to 0, that is f of x is equal to ha given function express kela at origin means tumhi f pan mhanu shakta kiwa itha y pan mhanu shakta ya form madhe baka y of 0 plus y dash of 0 into x plus y double dash of 0 into x square upon 2 factorial plus y triple dash of 0 into x cube upon 3 factorial and so on. Yes, yn of 0 into kiti yenar aahe x raised to n upon n factorial plus and so on. Yes, this is the expansion of a given function f of x at origin x is equal to 0. F of x means y, apan yala kay mhanu shakto, f of x means how y of x asto barobar na. हॅलो, यस सर, एफ ऑफ एक्स मीन्स वाय ऑफ एक्स असतो, पण आपण लिहिताना कसं लिहितो, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. ओके, इथं सांगण्या तात्पर्य काय, इथं एफ ऑफ एक्स असलं तरी पण चाललं असतं, एफ ऑफ 0, एफ डॅश 0, एफ डबल डॅश ऑफ 0, वेगळं काही समजू नका. ठीक आहे, द अबो सिरीज, द अबो एक्सपान्शन, द अबो एक्सपान्शन इज कॉल्ड, द अबो एक्सपान्शन इज कॉल्ड Maclean series. The above expansion is called Maclean series. Yes. Understood the definition? Simple definition hai. Tumhala fakta to function ya hacha madhe put up karayche. Series cha form madhe. He ascending powers. X raised to pahilyanda 0. Raised to 1. Raised to 2. Raised to 3. Raised to 4. Raised to n. Ascending powers of X. Getting? Hello? Yes, sir. Yes, sir. Written everyone? Yes, sir. Yes, sir. Okay. Now? Series expansion. Now? Give the heading. Series expansion of some standard functions. तुम्हाला आठवत का आपण nth order derivative of some standard functions बघितलं होतं? Hello? Yes sir. Nth order derivative of some standard function, आपण 12 to 13 results तयार केले होते बघा, आठवत का? Yes sir. हा, त्याच फॉर्म मध्ये आता सिरीज एक्सपान्शन ऑफ सम स्टँडर्ड फंक्शन्स. तिथं आपण ई रेस टू एक्स बघितलं होता, बरोबर आहे? इथं पण आपण स्टार्ट करूया ई रेस टू एक्स पासून. फर्स्ट ई रेस टू एक्स जर तुमचं फंक्शन असेल तर बघा, लेट वाय इज इक्वल टू तुमचं फंक्शन काय गिवन, ई रेस टू एक्स, बरोबर आहे? वाय वन किती येणार आहे? वाय टू, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ई रेस्ट टू एक्स,
y3 e raised to x and so on barabar hai aapla kay paije y at 0 barabar hai by maclin series statement kay apli by maclin series what is the statement f of x is equal to y of 0 plus y dash of 0 x y double dash of 0 into dash of 0 x equal to factorial f triple dash of 0 into dash of 0 x cube upon 3 factorial and so on infinity kada jayche theek hai ata y of 0 e raised to 0 what is the value 1 eta lihun theva e raised to 0 1 log 1 0 0 sin 0 which is equal to tan 0 which is equal to 0 cos 0 is equal to sec 0 is equal to 1 getting okay add 0 la apla hai value paije sadharan mahit paije apla al laksha dhyan next y dash of 0 kiti yanare yes y double dash 0 1 okay put all these values kashacha y dash sorry y dash y double dash y triple dash minimum 2 to 3 terms we are supposed to be exist in the series okay f of x what is our given function e raised to y of 0 kiti aala 1 y dash of 0 kiti 1 y double dash 1 barabar hai kay kay rahil ma triple dash 1 चौथी वैल्यू किती येणार आहे x रेस टू 4 अपॉन 4 फॅक्टर आलं का सीरीज e रेस टू x सीरीज एक्सपान्शन काय असेल 1 प्लस x प्लस x स्क्वेअर अपॉन 2 फॅक्टोरियल प्लस x क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल x रेस टू 4 अपॉन 4 फॅक्टोरियल एंड सो ऑन आलं लक्षात येते का हॅलो यस सर कम्प्लीट दिस वन हे काय लिहू नका असलं फक्त काय लिहायचंय माहिती आहे तुम्हाला काय लिहायचं ई रेस टू एक्स इज इक्वल टू हे वाटलंच ऍड करून घ्या हे लॉग ई रेस टू 0 वगैरे वगैरे जे पाहिजे ते ओके ऍड केलं का सर्वांनी रिझल्ट पहिला यस सर दुसरा आता बघूया ए रेस टू एक्स बघू आता सेकंड आंसर बघूया याचं लेट वाय इज इक्वल टू काय दिलंय ए रेस टू एक्स वाय वन किती येणार आहे ए रेस टू लॉग ए रेस टू एक्स लॉग ए रेस टू एक्स इनटू लॉग ए वाय टू yes log a as it is a raised to x derivative a raised to x into again log a log a square correct hai ka a raised to x parat as it is parat ajun ek log a ala mhanje kay yanar log a cube yete laksha yes ata y of 0 a raised to 0 thevlo mi kiti yetay 1 a raised to 0 1 getting yes sir pude y dash at 0 ha pahili value wali 1 into log a as it is barabar hai plus ha ala dusra pahila ha pahila dusra tisra pahili value parat 1 mhanje dusre kay yenar aata itha log a square log a third order derivative la log a cube yes आता जर व्हॅल्यू ठेवल्या मी मॅक्लिन सिरीज मध्ये मॅक्लिन सिरीज मध्ये फंक्शन माझा ए रेस टू एक्स पहिली व्हॅल्यू काय येते वाय ऑफ 0 यस प्लस एक्स येणार ऍज इट इज वाय डॅश ऑफ 0 लॉग ए लॉग ए
पहिल्यांदा एक्स एज इट इज इथं काय येतं एक्स स्क्वेअर अपॉन बरोबर कॉन्स्टंट बरोबर आहे एफ डबल डॅश ऑफ ए किती आलाय लॉग ए स्क्वेअर एक्स क्यूब अपॉन थ्री फॅक्टर एज इट इज कॉन्स्टंट किती आला लॉग ए क्यूब अँड सो ऑन पुढची सम टर्म सांगू शकताय एक्स रेस टू फोर अपॉन फोर फॅक्टर समजलं का फॉर्म्युला समजला सिरीज वन प्लस एक्स लॉग ए प्लस एक्स स्क्वेअर अपॉन टू फॅक्टोरियल यस वेट अ मिनिट लॉग ए चा स्क्वेअर प्लस एक्स क्यूब अपॉन थ्री फॅक्टोरियल लॉग ए क्यूब प्लस अँड सो ऑन आले का सिरीज हॅलो येस येस हा राईट ऑन द सिरीज नाव सेकंड रिझल्ट येते का लक्षात हॅलो येस सर येस लक्षात येते का बघा सर्वांच्या मी काय सांगतो ते कंप्लीट झालं का यस सर यस सर आलं दोन आता तिसरा अजून एक रिझल्ट बघूया ठीक आहे आणि मग त्याच्यानंतर फॉर्म्युला लिहून घेऊ ठीक आहे सपोज साइन एक्स आहे एक ट्रिग्नोमेट्री बघूया साइन एक्स सिरीज एक्सपान्शन लेट वाय इज इक्वल टू साइन एक्स वाय वन किती येणार आहे कॉस एक्स आपण वाय वन डॅश घेतलाय ना वाय वन घेतले नाही फॉर्म्युलामध्ये डॅश लिहिले ना वाय डॅश कॉस एक्स वाय डबल डॅश मायनस साइन एक्स वाय ट्रिपल डॅश मायनस कॉस कॉस एक्स वाय फोर्थ साइन एक्स साइन एक्स वाय फिफ्थ कॉस एक्स येस नाव चेक द व्हॅल्यूज वाय एट झिरो साइन झिरो झिरो वाय डॅश ॲट झिरो वन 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 वाय डबल डॅश ॲट झिरो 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 वाय ट्रिपल डॅश ॲट झिरो मायनस वन येस मायनस वन बरोबर आहे का वाय फोर्थ झिरो झिरो वाय फिफ्थ वन ऑब्झर्वेशन बघा पहिली टर्म कॅन्सल तिसरी पाचवी पुढची कितवी कॅन्सल होणार आहे ओके फर्स्ट सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह गेला चौथा गेला सिक्स डेरिव्हेटिव्ह कॅन्सल होईल बरोबर आहे सिक्स नंतर एट करेक्ट आहे आणि आता इथं बघूया याच्यासाठी सगळ्या व्हॅल्यू वन येत आहेत कशा वन येत आहेत सेकंड व्हॅल्यू प्लस वन दुसरी व्हॅल्यू मायनस वन त्याच्यानंतर पुढची प्लस वन त्याच्या पुढची मायनस मायनस अल्टरनेटिंग साईन आहे प्लस मायनस प्लस मायनस अल्टरनेटिंग साईन आहे का प्लस मायनस प्लस मायनस बघा पहिली व्हॅल्यू झिरो ओके आता मी एकदा लिहितो एकदा परत मी कडून परत फॉर्म्युला लिहितो नंतर आलं कॉस झिरो म्हणजे ह्या सोबत काय आहे एक्स इंटू वन प्लस झिरो इंटू
x square upon 2 factorial pude minus x cube upon 3 factorial kima plus hela minus 1 ni multiply plus 0 x raised to 4 upon 4 factorial plus x raised to 5 upon 5 factorial into plus 1 barabar hai ka plus 0 parat x raised to 7 upon 7 factorial into minus barabar hai ka am I correct yes sir ata yatla kutla term janar 0 geli x square chi geli theek hai x raised to 4 ची गेली आणि x raised to 6 गेलं काय काय राहिलं बघा आता बघा मी खालचं खोडून इथं फॉर्म्युला खाली लिहितो त्याचा मी तुम्हाला समजायला सोपं जाईल ठीक आहे यस ओके आता बघा कसं येते बघा काय लो साइन एक्स ची सीरीज एक्स एक्स प्लस हाँ माइनस एक्स क्यूब बाय थ्री प्लस एक्स रेस टू फाइव अपॉन फाइव फैक्टोरियल माइनस एक्स रेस टू सेवन अपॉन सेवन फैक्टोरियल प्लस काय एक्स रेस टू एट अपॉन एट फैक्टोरियल ए बार नाइन वन थ्री फाइव सेवन नाइन इलेवन थर्टीन 15 17 getting yes sir and that tevda tacha khali factorial a minus x raised to 11 upon 11 factorial plus x raised to 13 upon 13 factorial 13. and so on yete ka lakshyat hello yes sir ha evda basala up to 7 paryant round the series ठीक है दिस इज रिजल्ट नंबर थ्री सर्वानी लिखा का हेलो यस लक्षात आलं ना कसे रिजल्ट तयार होतात आपले आता मी डायरेक्ट फॉर्म्युला लिहितो इथे ठीक है कॉस एक्स फॉर्म्युला वन माइनस एक्स स्क्वेअर अपॉन टू आता इथे सगळ्या ऑड टर्म्स आल्या तर इथे सगळ्या इवन टर्म येणार x raised to 4 upon 4 factorial minus x raised to 6 upon 6 factorial plus and so on getting samajhte ka yes sir yes sir okay chalo 5 a sin hx kadhi hyperbolic function aala hai ka tumhala ho hello hello yes sir आले हायपरबोलिक कधी हायपरबोलिक असं फंक्शन आलं का एच एक्स नाही आला ऍज अ रिझल्ट म्हणून हा तुमच्याकडे ऍड करून ठेवा हायपरबोलिक फंक्शन पुढच्या सेमिस्टरला आहे तुम्हाला ठीक आहे पण याची सिरीज लागणार आहे आपल्याला ए साइन एक्स सारखंच एक फंक्शन आहे एच एक्स साइन ची याची सिरीज सेम आहे फक्त इथं प्लस साइन येतं सगळीकडे पॉझिटिव्ह साइन आणि साइन एच एक्स सेम आहे फक्त काय येणार साइन मध्ये अल्टरनेटिव साइन येते पॉझिटिव्ह निगेटिव्ह आणि इथं काय येतं यस सगळं पॉझिटिव्ह गेटिंग यस सर कॉस कॉस एच एक्स इथं पण सेम चेंज प्लस एक्स स्क्वेअर अपॉन टू फॅक्टोरियल एक्स रेस टू फोर अपॉन फोर फॅक्टोरियल प्लस अँड सो आलं कॉस एच एक्स सहा फॉर्म्युले झाले का यस सर यस सर आता पुढे जाऊया टॅन एक्स चा फॉर्म्युला सेवन टॅन एक्स इज इक्वल टू टॅन झिरो तर झिरो येणार आहे बरोबर ना त्यामुळे पहिली व्हॅल्यू झिरोची पुढे बघूया टॅन चा फॉर्म्युला काय येतो टॅन झिरो इज इक्वल टू झिरो त्याच्यामुळं एक्स प्लस tan is also odd function okay tachyamule he yil x plus x cube upon 3 plus 2 by 15 x raised to 5 plus and so on this is the series expansion of tan
ऑड फंक्शन है त्याच्यामुळे सेकंड टर्म झिरो होत जातील इवन पावर्स. आणि इथं फॅक्टोरियल नाही आहे, लक्ष द्या इकडे, इथं फॅक्टोरियल दिसत नाही आहे कुठेच. गेटिंग? आफ्टर सिम्प्लिफिकेशन आलं इथे, वन बाय थ्री राहत इथे, म्हणजे हे थ्री फॅक्टोरियल होतं आणि इथं वरती व्हॅल्यू टू येते. वाय डबल डॅश ट्रिपल डॅश ऑफ झिरो किती येतोय? टू येतोय. मग तो टू आणि खालचा फॅक्टोरियल म्हणजे टू कॅन्सल झाला आणि इथं थ्री राहिले फक्त. बरोबर का? असं कॅल्क्युलेशन झालेलं आहे. ठीक आहे, टॅन एक्स आला. नेक्स्ट एट, टॅन हायपरबोलिक. काय चेंज असेल इथे? अल्टरनेटिव्ह साइन, यस, मायनस अँड सो ऑन हायपरबोलिक. आणि हे एमसीक्यू साठी जास्त महत्वाचं आहे, कारण साइन आणि कॉस मध्ये कसं असतं, ते ऑड फंक्शन आहेत, सिंपल कॅरी ऑन होतं, पण इथंच फक्त वेगळे रिझल्ट येतात टॅन एक्स साठी, टॅन एक्स आणि टॅन हायपरबोलिकला. त्यामुळे हे एमसीक्यू साठी विचारलं जातं. ठीक आहे, ठीक आहे. नेक्स्ट वन प्लस एक्स रेस टू यम. इथं बघा, जर मी एक्स ची व्हॅल्यू झिरो ठेवली तर वन रेस टू यम, वन रेस टू यम किती येतं? वन पहिली व्हॅल्यू, दुसरी व्हॅल्यू यम एक्स, तिसरी व्हॅल्यू यम इन टू यम मायनस वन. बरोबर ना? डेरिव्हेटिव्ह अपॉन एक्स स्क्वेअर अपॉन टू फॅक्टोरियल प्लस यम इन टू यम मायनस वन इन टू यम मायनस टू इन टू एक्स क्यूब अपॉन थ्री फॅक्टोरियल प्लस अँड सो ऑन. आलं का लक्षात? हे लक्षात येतं का सर्वांच्या? बघा फॉर्म्युला, वन प्लस एक्स रेस टू यम. जेव्हा तुम्ही याचा वाय डॅश घेणार आहे, वाय डॅश घेतल्यानंतर काय येतं? यम इन टू वन प्लस एक्स रेस टू काय येणार? यम मायनस वन. पण इथं जेव्हा झिरो ठेवणार आहे ही व्हॅल्यू वनच येते, म्हणजे कॉन्स्टंट काय आला? यम. पुढच्या वेळेस कॉन्स्टंट काय येणार? यम इन टू यम मायनस वन. तिसऱ्या वेळेस यम इन टू यम मायनस वन इन टू यम मायनस टू. येते का बाळानो? हॅलो. यस सर, यस सर. अदरवाइज यू हॅव टू रिमेंबर दीज फॉर्म्युलाज, नो ऑप्शन. आपण एवढे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे, आपण याच्यापेक्षा अवघड एक्झाम्पल घेऊन त्याची सिरीज तयार करणार आहे. हे तरी फक्त स्टँडर्ड फंक्शन्स आहेत, हे फंक्शन युज करून आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. बरोबर आहे? हे रिझल्ट आहेत, रिझल्ट युज करून एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे, म्हणजे याच्यापेक्षा अवघड आपण सॉल्व्ह करणार आहे. जर वन प्लस एक्स रेस टू यम तुम्हाला विचारलं जरी गेलं तरी तुम्ही इझिली विद इन अ मिनिट यू कॅन फॉर्म द सिरीज ऑफ सच फंक्शन्स. ठीक आहे, वन प्लस एक्स रेस टू मायनस वन असेल तर बघा, म्हणजे यम ची ठिकाणी जर मी मायनस वन ठेवला इथे तर काय येतं बघा? वन मायनस एक्स. बरोबर आहे का? बघा प्लस एक्स स्क्वेअर मायनस एक्स क्यूब येतं की नाही बघा? प्लस एक्स रेस टू फोर मायनस एक्स रेस टू फाईव्ह प्लस अँड सो वन येतं की नाही? तुम्हाला ट्राय करून दाखवतो बघा. इथे इथं मायनस वन ची व्हॅल्यू मायनस आली. बरोबर आहे? हॅलो. आणि इथं मायनस वन आणि मायनस वन ठेवला तर हे किती येतं? मायनस वन इन टू मायनस वन, मायनस वन किती येतो? मायनस टू. मायनस टू इन टू मायनस वन किती आली याची व्हॅल्यू? टू. टू फॅक्टोरियल टू, टू फॅक्टोरियल टू कॅन्सल, काय राहिलं? लिहिलं इथे एक्स स्क्वेअर. इथं किती येणार आहे? मायनस वन, मायनस टू आणि इथं मायनस थ्री. तिघांचं मल्टिप्लिकेशन केलं की मायनस थ्री फॅक्टोरियल येईल. बरोबर आहे? हा थ्री फॅक्टोरियल, थ्री फॅक्टोरियल गेला, काय राहिलं? मायनस एक्स. बरोबर आहे का माझं? गेटिंग? हॅलो. मग याचं सिरीज एक्सपान्शन या फॉर्म मध्ये एक्झिस्ट होत, वन प्लस एक्स रेस टू मायनस वन. येस, कॉन्स्टंट कॅन्सल होतात, फक्त अल्टरनेटिव्ह साईन येते. कॉन्स्टंट कॅन्सल, अल्टरनेटिव्ह साईन. ओके, इलेव्हन. वन प्लस एक्स, सॉरी वन मायनस एक्स, वन मायनस एक्स रेस टू मायनस वन.
इथं जर मिडल साइन जर तुम्ही मायनस केली तर एक्स ची साइन मायनस होईल. इथं मायनस केलं तर इथं किती येणार आहे? प्लस होईल. इथे स्क्वेअरला निगेटिव्ह साइन दिलं काहीच फरक पडत नाही. क्यूबला निगेटिव्ह साइन, परत हे निगेटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे कसं येईल हे? बरोबर आहे का? हॅलो. येस सर. गेट इन. आलं का 11? हॅलो. Yes. 12 log of 1 plus x and 13 log of 1 minus x. Yes. Log of 1 plus x series 1 x minus x square by 2 plus x cube by 3 minus x raised to 4 upon 4 plus x raised to 5 upon 5 minus x raised to 6 upon 6 plus and so on. Format लक्षात आला का सीरीजचा ह्या? Yes sir. हा आणि इथं मायनस आहे म्हटल्यानंतर सगळेचे सगळे मायनस होतात. एक आहे लॉग ची सिरीज सोपी येते. Yes, minus and so on. These are our 13 results. Some what we can say standard expansion, standard functions series expansion, standard functions series expansion. Yes, complete 13 results. Hello. Yes. Yes sir. 13 result aale kasha kasha yedat baka. E raised to x, a raised to x, sin x cos x, sin hx cos hx, बरोबर, tan x tan hx, 1 plus x raised to m, 1 plus x raised to minus m, minus 1, 1 minus x raised to minus 1, log of 1 plus x, log of 1 minus x. Everyone have written these formulas? Yes, sir. Yes, sir. Yes, like this, immediately, give the heading, revision. Revision of standard function series expansion. Yes. Ha, chala first sanga, chala e raised to x ikade na bagta vichar karayacha prayatna kara. E raised to x thoda sa vichar karnyacha prayatna kara and try to tell me the value. तुमच्याकडून आन्सर आलं की मी इथं लिहित e raised to x. हा 1 plus x plus 1 plus x plus 1 plus x plus x square upon 3 factorial plus x raised to 4 upon 4 factorial and so on. Yes, e raised to x लक्षात ठेवायला सोपं आहे. सेकंड a raised to x पहिली व्हॅल्यू 1 प्लस log x as it is log x square upon 2 factorial plus x raised to 3 upon 3 factorial log a cube. I was yes. Okay, third kutla ghetla hota apan? sin x. Ha, value odd function. Odd function sagle odd powers exist hotil. X minus x raised to 5 upon 5 factorial and so on. Yes, yete ka lakshat? Yes sir. Lagech cha khali kay laycha? Sin hx. Ha, sagle x bar 5 upon 5 vectorial plus x to power 7 upon 7 vectorial so on. Yes, 5. Ha, 1 minus x square upon 2 factorial plus x power 4 upon 4 vectorial minus x to power 6 upon 6 vectorial plus x power guys x raised to 8 upon 8 factorial. काय गरज नाही. ठीक आहे. 6
cos hx. 1 plus x square upon 2 vectorial plus x ki power 4 upon 4 vectorial plus x ki power 6 upon 6 vectorial. Yes. आले का बघा हे सहा रिझल्ट वन बाय वन व्हेरीफाय करा व्यवस्थित ठीक आहे. नेक्स्ट सेवन टॅन एक्स व्हेरी इम्पॉर्टंट एक्स प्लस एक्स क्यूब अपॉन थ्री प्लस टू अपॉन एक्स प्लस फाईव्ह. लक्षात ठेवा इथं महत्वाचं काय आहे कंपेरिजन बघा साइन अँड कॉस मध्ये अल्टरनेटिव्ह साइन आहे पण टॅन मध्ये कसं आहे सगळे सगळे पॉझिटिव्ह आहे बरोबर आहे. हायपरबोलिक मध्ये सगळे सगळं पॉझिटिव्ह येतं पण टॅन एच एक्स मध्ये टॅन एच एक्स मध्ये काय होत अल्टरनेटिव्ह साइन येतं का लक्षात बघा कंपेरेटिव्हली जर लक्षात ठेवायचं म्हणलं तर बरोबर आहे. साइन आणि कॉस मध्ये अल्टरनेटिव्ह आहे पण टॅन ऑल पॉझिटिव्ह आहे. हायपरबोलिक साइन आणि कॉस ऑल पॉझिटिव्ह टॅन काय आहे अल्टरनेटिव्ह आहे टॅन हायपरबोलिक हायपरबोलिक बरोबर का. एक्स रेस टू फाईव्ह चा कोएफिशिएंट इट इज 2/15 एक्स रेस टू फाईव्ह चा कोएफिशिएंट 2/15 बोथ फॉर टॅन एक्स अँड टॅन एच एक्स दोन्ही साठी तो किती आहे 2/15 आहे बरोबर आहे. हा प्लस 2/15 लक्षात येत आहे. नाईन्थ हे काय नाही हा काय जनरलाइज रिझल्ट आहे का तुम्ही पण फाइंड आउट करू शकता. 1 + x^2 m 1 mx m × m − 1 x² / 2 factor m − 1 m − 2 x³ factorial बस झालं एवढं ठीक आहे. दिस इज द नाव 10th वन 1 + x^-1 हे काय फक्त अल्टरनेटिव्ह साइन आहे. अल्टरनेटिव्ह साइन e^xc सेम सिरीज विदाउट फॅक्टोरियल विथ अल्टरनेटिव्ह साइन बरोबर आहे का माझं. e^xc सिरीज विदाउट फॅक्टोरियल अल्टरनेटिव्ह साइन बरोबर आहे का माझं. यस सर. कंपेरेटिव्हली जर तुम्ही लक्षात ठेवायचं म्हणलं तर बरोबर आहे अल्टरनेटिव्ह साइन विदाउट द फॅक्टोरियल टर्म्स e^xc बरोबर का. काय फॅक्टोरियल कॅन्सल करायचंय फॅक्टोरियल कॅन्सल आणि अल्टरनेटिव्ह साइन बरोबर. तुमची म्हणजे तुमचं लॉजिक आहे बरं का तुमची मेथड म्हणजे मी साधारण कसं लक्षात ठेवतो सांगितलं तुम्हाला ठीक आहे. 11 1 − x^-1 यस ह्यात काहीच लॉजिक नाही आहे फक्त e^xc सेम सिरीज विदाउट फॅक्टोरियल बरोबर आहे. e^xc सेम सिरीज विदाउट फॅक्टोरियल टर्म्स म्हणजे तर 2 factorial, 3 factorial, 4 factorial नाहीये तिथे ठीक आहे. पॉझिटिव्ह साइन नाही e^x मध्ये ऑलरेडी पॉझिटिव्ह आहे ना ठीक आहे. यस सर यस सर पॉझिटिव्ह ओनली फॅक्टोरियल कॅन्सल होणार ठीक आहे. 12 लॉग ऑफ 1 + x क्लिअरली जर x ची व्हॅल्यू तुम्ही 0 ठेवली तर लॉग 1 येतं इथं आणि लॉग 1 ची व्हॅल्यू किती असते 0 म्हणजे पहिली टर्म येणार नाही x पासून चालू x पासून अल्टरनेटिव्ह साइन द्यायचं फक्त x + x²/2 + x³/3 − x^4/4 + x²/5/5 x^6/6 येत आहे. 13 लास्ट लॉग ऑफ 1 − x सगळीकडे निगेटिव्ह यस अँड सो ऑन. लक्षात ठेवा फक्त टॅन ची सिरीज आहे टॅन आणि लॉग मध्ये फॅक्टोरियल येत नाही बरोबर आहे का माझं. टॅन आणि लॉग मध्ये फॅक्टोरियल येत नाही डिनॉमिनेटर टर्म्स येतात कॉन्स्टंट नंबर येतो पण फॅक्टोरियल येत नाही एम आय करेक्ट येस सर. व्यवस्थित क्लिअर करून घ्या हे
ठीक है 13 रिजल्ट्स पर्यंत आहे ऍड करा हे रिजल्ट्स ऍड ऑल दीज रिजल्ट्स वन मिनिट हॅलो यस यस सर क्लियर झालं सर्वांना व्यवस्थित यस सिरीज आपण आता मॅकलिन सिरीज ची डेफिनेशन बघितली या सेशनला ऍट ओरिजिनली डिफाईन आहे इन पॉवर्स ऑफ इन असेंडिंग पॉवर्स ऑफ यक्स यक्स च्या पॉवर मध्ये तुम्ही दिलेलं फंक्शन एक्सप्रेस करू शकताय हे बघा जर तुम्ही इथं हे काय सांगतं तुम्ही जेवढा जास्त टर्म्स वाढवणार आहे तेवढी जास्त अॅक्युरसी ई रेस टू जर तुम्ही झिरोची व्हॅल्यू फाइंड आउट केली या सिरीज मध्ये पुटअप केलं ई रेस टू झिरो किती असतो वन पण जर तुम्ही या सिरीज मध्ये एक्सची व्हॅल्यू जर झिरो ठेवली तरी पण आन्सर किती येणार आहे बरोबर का बघा सगळ्याच्या सगळ्या टर्म्स कॅन्सल होतील काय राहतं फक्त वन गेटिंग ओके तुम्ही जसं नंबर चेंज करणार फॉर एक्झाम्पल आता सायन एक्स घेऊया आपण ओके फॉर एक्झाम्पल आता मी सायन एक्स घेऊन दाखवतो तुम्हाला इथं म्हणजे आपण काय केलंय बघा एक फंक्शन आपण एक्सप्रेस केलंय सम ऑफ इन्फिनिटी टर्म्स सम ऑफ इन्फिनिटी टर्म्स वी हॅव एक्सप्रेस्ड अ सिंगल फंक्शन इन टर्म्स ऑफ ऍडिशन ऑर सबस्ट्रॅक्शन इन सम ऑर डिफरन्स ऑफ इन्फिनिटी नंबर्स ऑफ टर्म्स एम आय करेक्ट बरोबर आहे का बघा आता सपोज मी साइन ऑफ काय घेतलं सपोज करा की साइन ऑफ पाय बाय टू जर मी कन्सिडर केलं साइन पाय बाय टू किती असतो बरोबर आहे आता इथं जर तुम्ही पाय बाय टू मीन्स वॉट दॅट व्हॅल्यू व्हॉट इज दॅट व्हॅल्यू 3.14 असतो ना पाय मीन्स 3.14 बरोबर आहे 3.14 डिवायडेड बाय टू एक्स आपण पाय बाय फोर घेतलाय म्हणजे हे किती येतं 1. इट विल बी 1.5 समथिंग एम आय करेक्ट 1.5 यस पहिली वाली 1.5 वाली पण ही अॅक्युरेट आली नाही आपली वन किती पाहिजे 1 पाहिजे मायनस जर तुम्ही एक्स क्यूब म्हणजे 3.14 चा क्यूब डिवायडेड बाय 6 3 फॅक्टर मीन्स 6 जर तुम्ही ही व्हॅल्यू फाइंड आउट केली ही व्हॅल्यू जर तुम्ही फाइंड आउट केली तर यातनं काहीतरी नंबर मायनस होणार आहे बरोबर का हा 1.5 जास्त होतोय यातनं काहीतरी नंबर मायनस होईल गेटिंग मायनस झाला की तो वनच्या क्लोज जाईल बरोबर आहे का बघा मायनस झाला की तो कुठं वनच्या जवळ जाणार आहे एम आय करेक्ट तुम्ही जेवढ्या टर्म्स वाढवणार आहात जेवढ्या टर्म्स वाढवणार आहात तेवढी ती व्हॅल्यू कुठे कुठे जाणार आहे क्लोजर टू वन इट टेंड्स टू वन बरोबर का बघा पाय बाय टू बरोबर आहे का माझं हॅलो यस 3.14 इंटू 3.14 डिवायडेड बाय 6 हे जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं याची व्हॅल्यू किती आहे ते सांगू शकताय का म्हणजे मी सांगितलं असतं तुम्हाला 3.14 इंटू 3.14 डिवाइड बाय 6 व्हॉट इज व्हॅल्यू इट इज अराउंड 0.5 समथिंग 1.6 नो 1.6 यस सर नो
Yes, sir. 1.6. 1.6 per. Yes, sir. 1.6. Into 3.14 cube, na ite square, na cube. It is approximately 0.5, closer to 0.5. बघा बरं 0.4 तर यायलाच पाहिजे. हॅलो, किती आलं बघा बरं 3.14 क्यूब डिवाइडेड बाय 6. व्हॉट इज व्हॅल्यू? 5.1. नो, व्हॅल्यू थोडीशी मोठी येते. इफ यू कन्सिडर इन टर्म्स ऑफ रॅशनल, इट इज 5/2. पाईची व्हॅल्यू, अरे, अरे 5/2, 3.14 डिवाइडेड बाय 2 चा क्यूब डिवाइडेड बाय 6 असं करा. हे म्हणजे 1.5 रेस्ट टू क्यूब डिवाइडेड बाय 6. हे बघा 1.5 चा क्यूब अपॉन 6. आता बघा बरोबर 0.64. येस, बरोबर आहे का? बघा 0.64 येते का? बघा आता क्लोज 0.64 आलं आहे. जर तुम्ही या दोघांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं तर 0.99 समथिंग काहीतरी येईल. ठीक आहे, मग तिसरी टर्म घेतली, काहीतरी नंबर ऍड करायचा आहे. ऑब्विसली न्युमरेटरची पॉवर वाढत चालली आहे आणि डिनॉमिनेटर फॅक्टोरियल मध्ये वाढतोय. डिनॉमिनेटर खूप स्पीडने वाढतोय, तो 5 फॅक्टोरियल 7 फॅक्टोरियल, म्हणजे व्हॅल्यू लहान लहान होत जाणार आहे. बरोबर आहे का? बघा म्हणजे काहीतरी थोडंफार व्हॅल्यू ऍड होईल. इट गोज कम टू क्लोजर टू 1. बरोबर आहे का? बघा इट टेंड्स टू 1. एम आय करेक्ट? इट टेंड्स टू 1 ऍट 5/2. बरोबर आहे का माझं? बघा समजतं का? हॅलो, येस सर, येते का लक्षात? सिरीज एक्सपेन्शन ऍट कुठल्याही पॉइंटला, आपण ऍट 0 ला कन्सिडर केलं, हे 0 ला तर होल्ड करणारच आहे, कुठल्याही पॉइंटला होल्ड करतं ते. पण जर तुम्हाला मॅक्झिमम अॅक्युरसी पाहिजे असेल तर काय करावं लागतील? जास्तीत जास्त टर्म्स कन्सिडर करावे लागतील इफ द पॉइंट इज नॉट 0. एम आय करेक्ट? येस सर. गेटिंग? हॅलो, येस सर. समजलं का अर्थ? बघा या सिरीजचा कधी कधी म्हणजे न्युमेरिकल प्रॉब्लेम्स मध्ये म्हणा किंवा पुढे कुठे म्हणजे कुठे कुठल्या तरी फील्ड मध्ये वगैरे असं लागतं की बाबा की तो पर्टिक्युलर फंक्शन आहे, तो पर्टिक्युलर फंक्शन मला सिरीजच्या एक्सपान्शन मध्ये असतो, किंवा आपल्याला इन्फिनिटी नंबरची सम येते आपल्याकडे, तो आपण सिंगल फंक्शन मध्ये एक्सप्रेस करू शकतो बाय युझिंग दिस सिरीज एक्सपान्शन. करेक्ट आहे? ओके, इन्फिनिटी नंबरची सम सिंगल मध्ये किंवा सिंगल फंक्शन इन्फिनिटी नंबर्स ऑफ सम, इन्फिनिटी नंबरची सम च्या फॉर्म मध्ये आपण तो एक्सप्रेस करू शकतो. समजलं का मी काय म्हणतोय ते? हॅलो, येस सर. इथपर्यंत आपण थांबूया. उद्याच्या सेशन पासून याचे एक्झाम्पल सुरू होतील. ठीक आहे? आणि आय एस सी ला आपले 2 युनिट्स असतील, सक्सेसिव्ह डिफरन्सिएशन आणि एपीडी मल्टीव्हेरिएबल डिफरन्सिएशन. ओके, असे 2 युनिट असतील आय एस सी ला. आणि तिसऱ्या आय एस सी ला ऍप्लिकेशन आणि हा एक्सपान्शन असेल. ठीक आहे? येस सर. ओके, आता अजून काय शंका आहे कोणाला? नसेल तर थांबूया आपण. येस सर, येस सर. ओके, वी स्टॉप हियर. हा, अजून आहे का ते तुम्ही एमसीक्यूचा वगैरे अभ्यास करताय ना, ते दुसऱ्या कॉलेज वगैरे एमसीक्यू घेत असाल किंवा युनिव्हर्सिटी, फॉर एक्झाम्पल आता मुंबई युनिव्हर्सिटी कोणी तुम्हाला पाठवलं तर त्याच्यामध्ये हा, तर ते कसं माहित आहे का, आपला सिलेबस आणि तिथला सिलेबस चेक करा. सिलेबस मध्ये खूप डिफरन्स आहे, खूप पॉइंट कमी जास्त केलेले आहेत. तर आपल्या सिलेबस मध्ये जे पॉइंट एक्झिस्ट होत आहेत अशा पॉइंटचे एमसीक्यू फक्त सॉल्व्ह करायचा, दुसऱ्या पॉइंटचे एमसीक्यू कन्सिडर करू नका. ठीक आहे?
नाहीतर तुम्ही म्हणाल परत ते आपल्याला चालेल. फॉर एक्झाम्पल कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला पुढच्या सेमिस्टरला आहे, त्यांना या या सेमिस्टरला आहे, तर तो निग्लेक्ट करायचा पॉईंट. किंवा काही पॉईंट्स आहेत की ऍडिशनल आहेत त्या युनिट्समध्ये जे आपल्याला नाही आहेत, ठीक आहे, तसे पॉईंट निग्लेक्ट करायचे जे आपल्या सिलेबसमध्ये आहे, आपल्याला वाटतं शिकवल्यासारखं झालंय, असेच एमसीक्यू फक्त सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. ओके ठीक आहे. मी अजून ते दिलेलं नाही आहे, त्याचे लिंक वगैरे तयार करून डायरीमध्ये ऍड केलं जाते. ठीक आहे, थँक्यू. We will stop now.